इकडे बघू दे. जसा काय जून महिना चालू झालाय. काय काढला काय माहिती. आदिवासी लोक असतात ना, या काय पाण्याच्या बाटल्या इकडे तर हा दर. पण एवढं मोठं, हे मोठं बघ किती आहेत ते. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोल्ड तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता तुम्ही कालची व्हिडिओ बघितल्याच असाल. आम्ही कौलाडी आपल्या उत्तरबडीला गेलो, सॉरी. तर तिकडे पण किती जण, 10-11 जणच होतो आम्ही, जास्त पोरं नव्हती आणि गावाला पोरं पण नाही आलीत. तर पावसाचं वातावरण दर दिवशीच असतोच, पोरांचं जाऊ देत, नाही आली तर नाही आली, पण पावसाचं वातावरण दर दिवशी असतं. त्याच्यामुळं मग आता ऊन बिन काहीच नाही. वरती पण पाहू शकता इकडे या साईडला पूर्ण अंधारच आहे, अंधार म्हणजे दिवस आहे तरी पण असं वाटतच नाही. तर मित्रांनो, आता मी कौलाडीला चाललो आहे. मी शुभम आणि फक्त ही आहे जिगू. तर काल काहीतरी झालेलं ते तुम्हाला सांगायचं राहिलेलं. तर देवेंद्र तुम्हाला माहिती असेल, त्याची आजी म्हणजे ही झाली, ऑफ झाली. तर त्याच्यामुळं मग काल ते देवेंद्र पण नव्हता आणि तिला आज नेणार होतं. मग ते आज नेली. तर मुंबईची माणसं वगैरे येणार होते, त्याच्यामुळं ते बोललं की आज ही करणार आहेत. तर त्याच्यामुळं देवेंद्र पण नव्हता आणि पाटील पण नव्हता. तरी पण शुभम आलेला, शुभम येत नव्हता पण शुभम आलेला. तर मित्रांनो, असे भरपूर काही कारणं असतात ते गावाला आले की मे महिन्याच्या वेळेला, आणि भरपूर कार्यक्रम, पूजा वगैरे काय नाही काहीतरी चालूच असतो. आज पण गोंधळच आहे कांबले ओळखीचं. तर त्याच्यामुळे ना कोणच म्हणजे अक्षरशः कुणाला फोर्स करू शकत नाही की व्हिडिओ बनवायला चला माझ्यासोबत, जे जंगलामध्ये जायचं आपल्याला इकडे तिकडे, तर फोर्स करू शकत नाही का, ज्यांची त्यांची कामं असतात. तर मित्रांनो, आज हे तिघेजणच म्हणजे दोघेजण भेटलेत, तर त्यांनाच घेऊन जातात. भाचा आमचा सोम भाचा कुठं आहे काय मला पण माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया आता कड्याकडून आपल्याला जायचं आहे. कड्याकडून असं रांजणीच्या तिकडून नाही तर मानवडीच्या तिकडून आम्ही येऊ खाली. बघू काय आणाय बी नाही काय जाणार नाही, फक्त बघायला जायचं आहे कौलाडी. भरपूर वर्ष म्हणजे 1 वर्ष झाला असेल गेला नाही मी तिकडे कौलाडीकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त काय बोलत नाही. तर मित्रांनो, आता आम्ही आलो पाचवीच्या मलईवर. तर हा बघा इकडे खाली हा ही बेलीकडे बोलतात, ह्या इकडे भाता दिसत नाही, बेलीकडची भात आहेत. पूर्ण वसाळ भातात ते त्या साईडची म्हणजे 7-8 तोंडे असतील काय ते करतात बस तिथे. तो बघा आमचं गाव इकडून दिसतो, तो झूम करू काय, घरं दिसत आहेत तुम्हाला बघा, कौलारू घरं, झूम नाही करत. तर मित्रांनो, रस्ता बघा कसा आहे कौलाडीचा. या रस्त्याला तर माणसं फक्त ह्याच्या वेळेलाच येतात ना. तर मित्रांनो, पहिली कशी पहिल्या वेळेला ना, म्हणजे आता 7-8 वर्ष अगोदर तर तुम्ही घेतलात ना इकडे, तर इकडे भरपूर गुरं बिरे वगैरे यायची अशी माणसं. पण आता माणसं कधी हल्लीच तर म्हणजे ना मे महिन्यातून किंवा असे कधी आले तर ते पण इकडे कोण येते फिरायला, असंच झाले. येतेच नाही फिरायला, म्हणजे काय हाय तरी काय इकडे कुणाची कळमाची बागा वगैरे काय असत्या तर वेगळी गोष्ट आहे. तर पाण्यासाठी कोण आलं तर पाणी पण नंतर मग कधी डिसेंबरपर्यंत असलं तर, नाही तर जानेवारीपर्यंत, नाही तर आमचा गोठणीचाच पाणी असतो होता मोटरचा. तर त्याच्यामुळे ना इकडे कोण म्हणजे येणं जाणंच नसतं जास्त करून. कसं मी गावाला होतो ना त्यावेळेला मी तर फिरायचो तिकडे तिकडे. तर त्याच्यामुळे कसं आम्हाला रस्ता बिस्ता साफ असायचा, आम्ही पण फिरायचो. त्यावेळेला गुरं तर होतीच 2016च्या दरम्यान. ते म्हणजे आता 2016 पासून आता किती वर्ष झाली, 2025 आला आता. तर बघा मी 7-8 वर्ष अगोदर ही परिस्थिती चांगली होतं त्या मानाने. तरी पण हे शेतीचं इकडचे त्याच्या अगोदर सोडलेले आहे, म्हणजे आम्ही 1ली-2रीला असो त्यावेळेला सोडलेले आहे. तर इकडे पण भात शेती भरपूर होती. आता बघितलं तर एवढ्या जाळी झाल्यात ना, आपल्या ड्रोनची म्हणजे अशी कमतरता आहे की ड्रोन जर असताना तुम्हाला माहित पडलं की जंगल किती आहे. आता आम्ही इथून जातोय ना, हेच काय तुम्हाला वाटत नाही, पण जर वरतून दाखवला असा ड्रोननी तर एकदम जंगल आहे ना पूर्ण मजबूत, म्हणजे मजबूत असे जाळे बिळे आहेत झालेला. म्हणजे अक्षरशः आतमध्ये जी झाडे असतात ना दुसरी कसली ती दिसूच शकत नाही, असं जंगल झालंय. कोणा असला प्राणी वगैरे काही असू दे
तर कोणी दिसू शकत नाही, एवढा जंगल आहे मजबूत वाला झालेला आहे इकडे. कारण का या रस्त्याला पण काटे वगैरे भरपूर असतात, पण आता कसे कोण नाही कोणतरी गेलेलं असेल एखाद्या वेळेला ते तोडून टाकलेले आहेत. तर मी आता कड्या भेटला आता मध्ये आपल्याला. तर मित्रांनो हा बघा खाली हा दिसतोय ना गवलाड आहे ह्या साईड भागडेवाडीच्या साईडचा, आणि तिकडे ती तेल्यांचा भात आहे तिकडे समोर दिसतो ना खाली. दाखवलं मी तुम्हाला कुठल्या तरी व्हिडिओत दाखवलं मी पत्त्यांचा भात. तो तर समोर दिसतोय तेव्हा मॅच खेळलो ना आपण, तो प्रथमेश राऊतचा भात आहे, त्यांचा भात आहे केलेला. कशाला त्यांच्यासोबत सर फोटो काढणारा आमचा कॅमेरामॅन. तर मित्रांनो बघा कशी घसर दुर्बीननी पण बघतोय आमचा जिगवा बघा. हे बघा कशा प्रकारे बघा इकडे इकडून गुरं जायची माहिती आहे का, पहिली लोक म्हणजे गुरं जायची, सॉरी इकडून गुरं जायची, त्यांचं पाय म्हणजे सरायचेच नाही, विचार करा, म्हणजे इकडून एवढी जायची. दिसत पण नाही, कुत्रा थोडी दिसणार आहे, पागलच काय. चल हा एक झोपलाय रे तो कुत्रा दिसताय पूर्ण हे क्लिअर दिसताय, वरती दिसत क्लिअर खुर्ची आहे ती वरतीवर. अशा प्रकारे बघा इकडून डुकरं जात, मला डुकरं माकडं वगैरे हे काय सर्व जातात, त्याच्यामुळे तसं झालं ते. हे बघा ह्याला काय बोलतात माहिती आहे का, या झाडाचं नाव तुम्ही सांगा, मी सांगत नाही. ह्याचे बेकार काटे रुपतात, काटेवाला झाड. एका मूवी मध्ये पण आहे मला वाटतं कुठल्या तरी मराठी मध्ये, कोणाचा तरी टेम्पो आहे कोणाचा तरी. आणि ह्या झाडाला काय बोलतात ते पण सांगा. बघा हा समोर एक झाड आहे ना, कमेंट करून सांगा, जे व्हिडिओ बघतात ना त्यांनी कमेंट करा. पेपेरीचा झाड, पेपेरीचा झाड बघितला, आमच्या इकडचे नाव बघा, पेपेरीचा झाड, पेपेरीचा झाड बोलतोय हा काय. तर हा मित्रांनो कडा जातच खाली, हा झकला ते. दांड बघा कसे खाली जायला. पाणी कसं काय हाय अजून. तो त्या भागडेवाडीतला टेम्पो बघ, इथलं दुर्बीनने बघितला मला असे, तो घर बघतो. चला तर मित्रांनो जाऊया पुढे. मित्रांनो हे बघा कशी झाड आहेत, कालोख बघा किती आहे. आमचा कॅमेरामॅन पुढे आहे, कॅमेरामॅन बघता पक्षी कुठे दिसतात. अजून एक मोठी लेन्स पाहिजे होती प्रॉपर, तर आपल्याला छोटे छोटे पक्ष्यांचा पण फोटो काढता आले असते. काढ त्यांचं. तरी मित्रांनो बघा ही एक टाकी आहे इथे कातलावर, इथेच माझा डबा एकदा हरवलेला, नंतर भेटला तो. पाणीच नसेल रे आता, कायच नाही. चालेल चला मित्रांनो जाऊया आता आपण तिकडे पुढच्या टाकीवर. तिकडून मग पुढून आपला कोनवली साईडचा ना एरिया बघूया आपण दुर्बीननी. तुम्हाला जरा कॅमेऱ्यात आपल्या मोबाईलने पण दाखवतो, मोबाईलवर आपल्या कॅमेऱ्याने पण दाखवतो शूट करून. पातळ पण कोनवली पण तिकडचा भागडेवाडी फाटा पण दिसतो. सोपा असेल जायला, मग कुठून दिसते कोणवली तिकडून.
गावात त्या खोलात दिसलं नाही एवढं. कॅप लावले मस्त फुटवा. कुणाचा आहे? काय माहिती. ओळखीचा नाही मित्रांनो. बारक्या एकटाच आहे भेंडी, दूरच नाही, इथंच समोर सोडलेली आहे वाटतं. नाही रे. एवढा बाकीची गुरं इथला असेल नाही तर सावरी फाट्या. मित्रांनो आलो आता पाण्याजवळ वरती. मेन पाणी असतो आमचं इथं. इथून मग गावाला सप्लाय व्हायचं पाणी. त्या खालच्या टाकीतून उंबराच्या पाण्यावरून सप्लाय गावासाठी. आणि इकडे वरती आंब्याचं पाणी. तर तुम्हाला पाणी दाखवलेलं आंब्याचं पाणी पण. तर मित्रांनो सध्या आता इकडे पाण्याची पण कमतरता आहे. हे बघ आणि ही किरकोजा हा बघा नंतर बघा आता. खातो मी. हे बघ पडला तो. तुम्हाला दाखवायला गेला तो. इथे पण आहेत. पावसाळ्यात जाम येतात ही किरकोजा. हा बघा पाणी आता सध्या पाण्याची अवस्था बघा इकडे. हे बघा असं अशा प्रकारे आहे पाणी आमच्या इकडचा. त्याला असतो आता. इथे वरती पण टाकी आहे त्या 2-3. तर मित्रांनो आता वारा सुटलाय इकडे बघा. पावसाचं वातावरण झालं त्या सुकाड्याच्या साईडून. हो बेकरीवर तुला बघून थांबली असती आता. एवढ्या मोठ्या रस्त्याच्या पण असतील. रस्त्याच्या पण असेल काय माहिती. बेकरीच्याच असतील. हा तर बेकरीच्याच असतील. तो तिथं तो बी कुठे आहे रे बसता ते रांजणीच्या इथे. तो इकडे कुठं तो तिकडं त्या टेपात राहिला. रांजणी तिकडे आली. तर मित्रांनो पावसाचं वातावरण झालं आणि कॅमेऱ्यासाठी आम्ही म्हणजे दुर्बीण आहे ना त्या तिची एक खेळली आहे म्हणजे एक प्लास्टिकवाली. तर आणि काय माहिती पॉकेट आहे त्याचा म्हणजे ते बॅग असतं ती. तर त्याच्यामध्ये काही वॉटरप्रूफ नाही ती. त्याच्यामध्ये आता इकडे लवकर लवकर फिरतो आणि घरी परत गोठणी बघू जायला. मित्रांनो बघा हा मैदान आहे क्रिकेटचा. आणि तिकडे मुठे पकडायला जायची त्या साईडला कोपऱ्यामध्ये. हो इकडून दिसतो त्या झाडाकडे तिकडे जायची. तिकडून पण रस्ता होता ह्या खालतून. तर त्या साईडला जायची इकडे वरती. तिकडे बघा तो काड्याच्या साईडून दिसून डोंगर तो आहे तो इकडे वरती. तर हा मैदान इथे क्रिकेट खेळायचो. पण आता तुम्हाला तिथली व्हिडिओ कधी बघायला भेटली नसेल. म्हणजे क्रिकेट खेळताना बाकीचे व्हिडिओमध्ये दाखवलाय तुम्ही. क्रिकेट खेळताना नाही व्हिडिओ दाखवले तिकडची. तर असो आता जाऊया इकडे ह्या साईडला बघण्यासाठी आपल्याला. मित्रांनो बघा पाऊस पडायला लागला इकडे. आलो आता वर टप्पूवर ह्या साईडला. इकडून दिसतो पाचर खाली. पाऊस येत आहे तो तिकडनं. कॅमेरा त्याला पोहायला लागेल आम्हाला. बघा घरटा आहे कोणाचा तरी. कोणता तो जुना झालाय भरपूर. पात्र नाही इकडे इकडे इथून दिसेल. मित्रांनो आता दुसऱ्या टप्पू आलो इथे ह्या साईडला. तिकडून पुढे आलो झालं ह्या टप्पूवरून दिसतो. मित्रांनो आलो आता वरती. पाऊस येत आहे तरी आम्ही रिस्क घेतोय. हा बघा तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलोय एकदम टॉप वरती कौलाडीच्या त्या साईडला. हे बघा पाहू शकता व्ह्यू आता इथून. थांबा थोडा सिव्हिल थांबा जरा. तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारचा व्ह्यू दाखवतो. आंब काजू रमाय
बघतो हे तर मित्रांनो इथं कसं तरी ना म्हणजे बांधाला ही केलेलं आहेत ते बिल आहेत तर तेच बघायला भुईसाचा काढलेला आहे का काय आदिवासी आलेले आणि काय माहिती का कोण एवढा कोण शिरलेला पण एवढ्या आतमध्ये काहीतरी असेल रे आतमध्ये अगो इथनं जा इथनं ये बार कोणतरी गेलेलं आहे आतमध्ये हे बघा मित्रांनो कशा प्रकारे एवढे मोठे थोडी बिल हे बघ, पाण्याच्या बाटल्या बिटल्या आहेत त्यांच्या इथे काय काढला काय माहिती आदिवासी लोक असतात ना पाण्याची बॉटल या काय पाण्याच्या बाटल्या इकडे काहीतरी घुसला असेल ते आतमध्ये काय ते कुठला तरी प्राणी म्हणून तर हा दर पण एवढं मोठं हे मोठं बघ किती आहेत ते हा इथनं शिर आतमध्ये कोण असा बिसायचा झाल्या दुसरा काय नाही इथनं चल मारला नाही चला असो काठी आली काय बघ हो. यायला चल तर मित्रांनो आता या पाटलांच्या पेरू खाली आलोय पेरू आहेत काय तो बघा पिवला पिवला तो बघा तर मित्रांनो बघा पाटलांच्या पेरू खाली आलोय आणि बघा काय वाटतं का पेरू चालू केलीस त्याला तू भले काय नाही मित्रांनो पेरू भेटले जास्त हे बघा इकडे खळ्या आहेत डुकरांच्या बसलेले कधी ना कधी तरी इथं पण किरकोळच आहे ती पूर्ण मग सावली सावली आहे इथे चला जाऊया आता तिकडे रांधानीकडे कालोख बघा किती केला नाही पावसाने बघा तिकडे होतो टाइमपास करत हे उतार कुठं ना ते लवकर नाही इथून आहे ना रस्ता मग तो बघा मित्रांनो हा दगड्या येतात मित्रांनो रांधानीवर आलो आता आम्ही पळतोय आता फटाफट फटाफट पाऊस येतोय आता ते रांधानीचं पाणी आहे त्या साईडला आहे तर दाखवायला पण नाही तर भेटणार हो इथे खाली पाण्याचा थेंबच नाही बोलत हा बघा इथं असतं पाणी त्या मित्रांनो आता जातो पाऊस येत आहे चल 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 लवकर चल लवकर चल तर मित्रांनो पाऊस आला हा बघा आणि आम्ही पळतोय ए काटा आलं हा बघा भरपूर पाऊस पडतोय मित्रांनो हा बघा किती पाऊस पडतोय अरे आम्ही प्लास्टिकची पिशवी ना आणतो एवढं आमची जमीन इथे पळू दे तर मित्रांनो खाली आलो इथे सावरपाड्यावरच्या त्या घरामध्ये हे बघा पाणी बघा जबरदस्त पाऊस पडतोय मी गाराटलो का काय गाराटलो फोटो बघा कसला काढतोय दानी आई कुठे गेली मग हा बघा पावली बिवली बघा आमची काय झाली पूर्ण खड्डे पाडलान हिरव्यानं जाऊया चला घ्या थेलीने चला तर मित्रांनो पाऊस बघा काय पडतोय आता मी आलोय घरी इकडे कवलाडीकडून हा बघा पाऊस परत तिकडे पडायला लागला यांचं गोंधळ आहे हा बघा सर्व वाट लावला पूर्ण मांडवा बिंडवांची ए पप्पे पप्पे तिचा हांडा लाव धोदा लागलाय धोदा बाबा इकडे बघू दे
जसा काय जून महिना चालू झालाय, वाटतच नाही मे महिना लास्ट एंडिंग आलाय मे महिन्याची. जबरदस्त पाऊस पडतोय. विजा सर्व घेऊन आलाय एकदम. फटाके बिटाके कुणाच्या लग्नाचे राहिले असतील वाजवायचे ते पण वाजवत होतो. पाहू शकता जबरदस्त इथे पाऊस पडतो. आणि मुंबईची लोक बोलतात आंबे पाहिजेत आम्हाला. आंबे कुठून आणायचे यांना सांगून सांगून थकलो आम्ही. ते आंबे नाही, आमच्याकडे पाऊस पडतोय 14 तारखेपासून. नाही आम्हाला आंबे पाहिजेत. घ्या आता आंबे खा. पाऊस बघा तुम्ही किती पडतोय. मित्रांनो पाऊस होता पाठीमागे किती पाऊस पडतोय. चालूच आहे पावसाचं धबधबा. थंडी काय लागली बापरे. इकडे मंदिराच्या तिकडे पण घरात विजा बघा कसा मागतोय. तू काढतो वरतून. थंडी लागते बघा. आपण गारातल्या आधी तर त्याच्यामुळे मला थंडी लागते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय.